छोट्या शिंपल्या मिळाल्यात 50 रुपयाच्या. स्वच्छ धुवून फ्रीजरमध्ये ठेवल्या की आपोआप उघडतात. उघडण्यासाठी मारामारी करावी लागत नाही. आणि आपण आज बघतो आहोत मालवणी शिंपल्याचा रस्सा. हा दुसरा प्रकार आहे ज्याच्यामध्ये वांग, कच्चं केळं, बटाटा घातला जातो, टोमॅटो, फोडणीसाठी कांदा, बारीक चिरलेली लसूण, हिरवी मिरची, कैऱ्या. कैरी नसेल, आता यायला लागल्या छोट्या छोट्या मार्केटमध्ये, कैरी नसेल तर चिंच किंवा कोकम वापरलं तरी चालेल चवीसाठी. मालवणी वाटण ह्याचा मी व्हिडिओ टाकलेला आहे यूट्यूबला, परत हवं तर लिंक शेअर करते. बारीक चिरलेले कोथिंबीर, शिंपल्याचं एक एक हे काढून घेतलंय आणि स्वच्छ केलेलं आहे. आता आपण बस एवढीच तयारी. आणि मालवणी लाल मसाला, चवीनुसार मीठ. आता आपण करायला घेऊया. कढई गरम करत ठेवली आहे. त्याच्यामध्ये तेल तुम्हाला किती हवं तसं, साधारण 3 चमचे तेल घेते मी, ऑइल घेते. खोबरेल तेल घेतलं आहे मी. तुम्हाला घरात जे ऑइल असेल ते घ्या. नॉर्मली कोकणामध्ये खोबरेल तेल वापरतात आणि खोबरेल तेलाची एक चवीला एक वेगळीच चव आहे, मज्जा येते. आता तेल आपलं कडकडीत तापलंय. त्याच्यामध्ये आपण एक हिरवी मिरची आणि हे लसूण आणि कांदा, एक 5-6 लसूण पाकळ्या बारीक चिरून घेतल्यात, एक छोटा कांदा घेतलाय, टोमॅटो त्याच्यातच परतते आहे मी. हे 2 मिनिटं परतून घेऊया. मालवणी मसाला चवीनुसार, तिखट हवं जास्त हवं असेल तर थोडा जास्त वापरा. हे छान परतलं की मी साधारण छोटी 4 वांगी घेतली आहेत, एक बटाटा घेतला आणि एक कच्चं केळं घेतलंय. तर वांगी नंतर टाकते, थोडंसं कच्चं केळं आणि बटाटा शिजल्यानंतर. कच्चे केळे, बटाटा छान परतून घेऊया. त्याच्यामध्ये फणसाची भाजी आता यायला सुरुवात होईल. फणस पण घातला ना की एक छान मस्त चव येते. आपण असं मालवणी ऑथेंटिक डिश वेगळ्या वेगळ्या बघणार आहोत. हळूहळू ट्राय करेन तुमच्यापर्यंत आणण्याचा. अजून जपल्या आहेत त्या, कारण माझी आई सगळं हे पूर्वी पण खूप बनवायची आणि आताही बनवते. आता या सगळ्या अशा नष्ट होत चाललेल्या रेसिपी आहेत, त्या परत आणण्यासाठी मी हे प्रयत्न करते, कारण मी त्या खाल्लेल्या आणि चविष्ट लागतात आणि आजही कोकणात बनवल्या जातात. कोकणात गेलात ना स्पेशली ह्या पदार्थांची डिमांड करा आणि खाऊन बघा. ह्याच्यामध्ये ओल्या नारळाचं दूध पण घातलं जातं नुसतं. आपलं मालवणी वाटण साधारण छोटी 1 वाटी घेतली. तुम्हाला किती रस्सा हवा, पातळ कमी जास्त त्याप्रमाणे घ्या. आता छान परतून घेऊया. मिक्सर धुवून पाणी घेतले. हे अंदाजाने घ्या, रस्सा किती घट्ट पातळ हवा त्याप्रमाणे. घट्ट हवा तर कमी घाला पाणी. आता हे छान उकळू दे. छान शिजलं की नंतर आपण ह्याच्यामध्ये शिंपल्या, वांग आणि शिंपल्या सोडणार आहोत. आता एक चांगली उकळी येऊ दे. 1-2 मिनिटांनी साधारण छान उकळी आली आहे. आपण त्याच्यामध्ये वांगी सोडणार आहोत आणि लास्टला आपण शिंपल्या सोडायच्या. वांगी जरा शिजली, मऊ झाली की आपण शिंपल्या सोडणार. तिसऱ्या शिंपल्या शिवल्या छान एकजीव करून. आता हे परत अजून 2 ते 3 मिनिटं छान शिजवून घेऊया. वांगी चांगली मऊ शिजू दे. 2 ते 3 मिनिटं अजून चांगलं शिजवून घेऊया. बारीक गॅसच ठेवलाय, मोठा नाही ठेवलाय. चेक करूया. छान शिजलंय. शिंपल्याचं मालवणी रस्सा, वांगा, बटाटा आणि कच्चं केळं घालून. आता आपण ह्याच्यामध्ये शिंपल्या घालून घेऊया. छान शिजलंय सगळं. असं गरम गरम राईस बरोबर किंवा तांदळाच्या भाकरी बरोबर
शिंपल्या आपल्याला जास्त शिजवायच्या नाहीये. तर हे सगळं आपण एकजीव करून घेऊया. चवीनुसार मीठ, कच्ची कैरी ही आवडीनुसार घ्या. कैरी नसेल तर कोकम घ्या, लिंबू घेतलं तरी चालेल, कारण ती आंबट तिखट अशी चव मग छान येते त्या रश्श्याला. रस्सा तुम्हाला पातळ हवा तर पातळ पण केला तरी चालेल. आता हे छान झाकण ठेवून साधारण 1 मिनिट अजून त्याला छान असं शिजून घेऊया. शिंपल्या त्याच्यामध्ये छान अशा रश्श्यामध्ये मिक्स झाल्या पाहिजेत. छोट्या शिंपल्यात काळ्या पण अतिशय चवदार आहेत. तर सूप पण बनवतात आपण, नंतर मला परत मिळालं ना तर मी सूप दाखवेन शिंपल्यांचं. आता झाकण ठेवून अजून 1 मिनिट, फक्त 1 मिनिट शिजवून घेणार. नंतर गार्निशिंग कोथिंबीर आणि आपल्या शिंपल्या, बटाटा, वांग बटाटा कच्चं केळं खाण्यासाठी तयार आहे मालवणी पद्धत. रस्सा तयार आहे. वरून भरपूर कोथिंबीर गार्निशिंग. ह्या ऑथेंटिक जुन्या पारंपरिक डिश आहेत. काळानुसार लुप्त होऊ नयेत, नष्ट होऊ नयेत म्हणून थोडेसे प्रयत्न परत त्या बनवण्याच्या. कदाचित त्यावेळी ह्याच्यापेक्षाही काहीतरी वेगळं बनवत असतील, माहीत नाही. पण आई माझी जशी बनवायची तसंच मी तिला विचारून बनवलेलं आहे. आणि मी बऱ्याच वेळा असं बनवलेलं आहे, कारण मला मुळातच ह्या अशा डिशची आवड खूप आहे. तुम्ही पण करून बघा, चविष्ट लागतं. कदाचित मालवणामध्ये कमी ह्याच्यात 10 माणसं जेवली पाहिजेत, मग तसे तिथे प्रकार पण आहेत. थोड्याशा तांदळाच्या पिठात घावणे काढले जातात, थोड्याशा तांदळामध्ये पेज केली जाते, म्हणजे भरपूर माणसांचं पोट भरलं जाईल. आणि तिकडचे सगळे पदार्थ असेच आहेत की थोड्या ह्याच्यामध्ये बरेच जण जेवले जातील आणि चमचमीत पण आणि टेस्टी पण. तर करून बघा. आपण हळूहळू एक एक अशा ऑथेंटिक डिश मी आणण्याचा तुमच्यासाठी प्रयत्न करेन. त्या नष्ट होऊ नये म्हणून हे सगळे प्रयत्न आहेत. आणि मनापासून मला वाटतं की तुम्ही करून बघा. खरंच अतिशय चविष्ट. राईसवर मऊ भात आणि तांदळाची भाकरी असेल तर उत्तम.